नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे ब्लाऊज फिटिंग कसं करायचं ते दाखवत आहे. तर इथे मी कव्हर शिलाई करून घेतलेलं आहे दोन्ही साईडला आणि अशा पद्धतीने मापाचा ब्लाऊज मी इथे लावून घेतला आहे आणि उरलेला भाग आपण मोजून घ्यायचा आहे. मार्किंग करून मोजून घ्यायचं किंवा असाही मोजून घेतला तरी चालेल. तर इथे 3 इंच आलेला आहे आणि 3चा मी इथे चौथा घेतलेला आहे. चौथा येतो पाऊण इंच. पाऊण इंच कमरेवर मी टाकलेला आहे शिलाईपासून आणि छातीमध्ये 9.5 इंच टाकला आणि दंडघेरामध्ये ब्लाऊजप्रमाणे इथे मार्किंग करून इथे मी फिटिंगची शिलाई टाकून घेतली. एक्स्ट्राच्याही इथे मी शिलाई टाकून घेतल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूलाही कमरेला पाऊण इंच, छातीमध्ये 9.5 इंच आणि दंडघेरा इथला टाकून घेतला आहे आणि फिटिंगच्या इथे शिलाई मी टाकून घेतल्या आहेत. तर अशा पद्धतीने फिटिंग टाकल्यावर आपल्याला एकदम व्यवस्थित फिटिंग येते. मी इथे तुम्हाला दाखवते. जुना ब्लाऊज इथे मी हा लावून घेतला आहे, कमरघेर लावून घेतला. एकदम परफेक्ट इथे फिटिंग आलेली आहे.